चित्र म्हणजे काय तुम्हाला माहितीच आहे. जे रंगीत कागद तुकडे निसर्गामध्ये जे उपलब्ध होते साधनाने केलेलं कोलाचित्र आपल्याला माहितीच आहे. आज कोलाचित्रासाठी मी साहित्य काय काय घेतले त्याची माहिती सांगतो. हा माऊंट ब्लॅक माऊंट घेतलेला आहे, काळा माऊंट घेतलेला आहे, नेहमीप्रमाणे फेविकॉल घेतलेला आहे, पेन्सिल तर लागतेच आपल्याला, आणि निसर्गामध्ये जे घटक उपलब्ध आहेत ते मी घेतलेले आहेत. नारळाचं सालीपासून नारळाची जे साधनं आहेत बघा हे घेतलेले आहेत. आपण बघतो नारळाच्या झावळ्या, त्या पापुद्र्यापासून आपण कोलाचित्र काय निर्माण होतं हे आपण प्रत्यक्ष कृतीद्वारे बघूया. आता ह्या ठिकाणी माऊंट लावलेला आहे, मी या ठिकाणी माऊंट पेपर लावलेला आहे, त्यावरती मी आउटलाईन करतो. हा ब्लॅक जो पीस आहे त्यावरती आपण आउटलाईन मी करतो. काय होती बघूया, तुम्हाला कळेलच ते. तर आउटलाईन मी करतो इथं बघा. बेसिक आकार, साधे आकार घ्यायचे, किचकट घ्यायचं नाही आहे, मग येणार नाही आपल्याला. थोडंसं किचकट घेतलं तर बघा भाई आकार घेतले, पक्षाचा भाई आकार घेतले. हा बेसिक आकार घेतलेला आहे. त्या बेसिक आकारातून नाही काय परंग द्यायचे नाही आहेत. निसर्गामध्ये जे उपलब्ध साधनं आहेत बघा, आता मी इथं बघतो, इथं रेखाटन करता नाही काय मापं घेतो आहे मी. जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही काळ्या स्केच म्हणजे सह्यानं असं आखून घेतलं तरी चालेल. तर दाखवतो मी तुम्हाला, तर आखून असं घेतलं तरी चालेल. तो आकार कसा आहे मी डायरेक्ट मी करून दाखवतो आहे, पण तुम्ही पेन्सिलनं रेखाटन केलं तरी पण चालेल. दाखवतो मी. छोटे छोटे भाग दाखवायचे आहेत आपल्याला बघा, छोटे छोटे भाग दाखवायचे आहेत. मग काय करायचं, फेविकॉल घेतलेलं आहे, ते लावते मी. तर पेस्ट करायचं आहे बघा, या ठिकाणी मी पेस्ट केलेलं आहे बघा. निसर्गामध्ये जे त्या रंगछटा येतात ह्या कुठेही मिळत नाहीत. आणि ग्रेडेशन बघायचं आपण ह्या पापुद्र्यामध्ये नाही काय कुठं लाईट्स कुठं हे आपण बघायचं, प्रत्यक्ष बघायचं आपण. जमतं तुम्हाला, जमायला काही नाही बघा. ह्या ठिकाणी ठेवून बघायचं, पहिल्यांदा असं ठेवून बघायचं, बसलं नाही तर कापून घ्यायचं आणि पाठीमागं फेविकॉल लावायचं. सोपी आहे कोलाचित्रामध्ये नाही काय. तर पटकन बघा इथं पेस्ट करतो मी. हे थोडं जाड असल्यामुळे नाही, थोडं दाबावं लागेल तुम्हाला बघा, थोडं प्रेस करावं लागेल बघा. पेस्ट त्याची वर्ग करतोय बघा. आता ही ग्रेडेशन आहे, हे छटा डार्क बघा, इथं डार्क आहे, लाईट आहे, तुम्ही बघू शकता नाही बघा, इथं आहे ना ते बघा. कापून घ्यायचं, बघायचं, ठेवून बघायचं आणि तो आकार असं कापायचे आपल्याला. फेविकॉल जास्त लावायचं बरं, कागद असेल तर कमी लावा, पण हे नारळ काटक्या वगैरे असले ना फेविकॉल जास्त लावा, कारण निघून ये म्हणून बघा. ह्या ठिकाणी पेस्ट केलेलं आहे, तर बघा इथं पेस्ट करायचं बघा, किती सुंदर वाटायला बघा. प्रेस करायचं बघा, ह्या ठिकाणी काय फेविकॉल जास्त लावून प्रेस करायचं. आणि ह्या पट्टी आहे बघा, समजा फेविकॉल चांगला नाही तर याचं पेस्ट करून घ्यायचं परत बघा. फेविकॉल नाही काय ग्रेडेशनला नाही आपण त्याच्या पापुंद्री असतात ते निघतात म्हणून काय करायचं, वरनं फेविकॉल घेऊन नाही घ्या बघा. एक बोटा साईडनं ब्रशने लावा, तुम्हाला कसं शक्य आहे त्यानंतर लावू शकता तुम्ही बघा. मग ह्या पापुंद्री आहेत ना हे पेस्ट होतात, त्या चिकडतात. प्रेस करायचं बघा, ह्या ठिकाणी नाही ते असं प्रेस होतं ते बघा. छोटी छोटी चिमणी आहे ती बघा. आता ह्या ठिकाणी ह्या पापुंद्री याचा सुद्धा ग्रेडेशन उपयोग आहे. शेडलाईट मिळतं तुम्हाला, तुम्ही बघायचं तर बघा. डार्क असेल ह्या ठिकाणी, डार्क वगैरे असेल ना, तुम्ही असे कापलेलं आहे, पेस्ट करायचं तर बघा. ह्या ठिकाणी आपण ग्रेडेशन म्हणजे त्या चिमणीचा हा भाग पेस्ट करून बघा. ह्या ठिकाणी कोलाचे बरेचसे व्हिडिओ माझे यूट्यूबला आहेत, तुम्ही बघू शकता. मी विविध प्रकारचे बनवलेले आहेत. आता ह्या ठिकाणी बघा, त्या पट्ट्याचं बघा, हे फूट आहे बघा, एक पट्टी. तुमच्यात कल्पकता पाहिजे, खूप छान करता येतं आपलं. हो ना, सोपी पद्धत आहे, रंग लागत नाही काय नाही बघा. पेस्ट केलेलं आहे बघा, पेस्ट केलेलं
निघतं, निघालं काय नाही, थोडं प्रेस करायचं. रंग न लावायचं नाही, कुठेही रंग वापरायचा नाही आहे. ह्या ठिकाणी गॅस ग्रेडिशियल. आता ही काटकीच आहे बघा, ह्या काटकीचा जो यूज मी करतो. ह्या ठिकाणी काय फांदीव बसलेली आहे असं करतो. नॅचरली बघा, निसर्गामध्ये जसं दिसतं तसं करायचं आपण. ह्या ठिकाणी मोडू दे. ह्या बघायचं इथं ठेवून बघायचं, ठेवून बघायचं बरोबर. फिगोलावर पेस्ट करायची, त्याची फांदीव बसलेली आहे तुम्ही इथं दाखवायचं. प्रेस करा थोडंसं. येतं खूप छान येतं बघा, किती छान वाटायला पाहिजे, नॅचरल वाटतं नाही ती. पेस्ट करायचं त्या ठिकाणी. तुमच्या मनात कल्पना पाहिजे, चित्रकार पाहिजे असेल तर तुम्हाला कल्पना हव्यात. ज्याला कल्पना नाही तो चित्रकार होऊ शकत नाही आहे. बघा त्या ठिकाणी बघा पेस्ट करायचं. बघा इथं बघा, इथं पेस्ट करा नाही, इथं पेस्ट करा. काही साहित्य लागत नाही याला, काही नाही, खर्च नाही, काही नाही. बघा किती असे सुंदर आकार तयार होतात असे. बघा हे पॅच वर्क किती छान दिसतं बघा. या पापुंदरी आहेत किंवा बघा ते नारळाचं हे भाग आहे ना, तो त्या भागापासून काय करता येतं बघायचं आपण. कल्पना करा, बघा करता येतं बघा. ह्या ठिकाणी काय पायाचा भाग करायचा आहे मला. लाईट छटा पाहिजे होती, मी नारळा झावळ्याच ते घेतलेले वगैरे. करता येतं, सुंदर करता येतं. तुम्ही करायचं आहे आणि घरी लावायचं सुंदर, किंवा लग्न समारंभ असेल त्या ठिकाणी द्यायचं प्रेझेंट म्हणून. गिफ्ट विकत आणायचं नाही आहे, हे करायचं आणि द्यायचं त्यांना. आता निघाला तर थोडंसं लहान करू होतं ते. बघा हा आकारही नाही बघा, हा आकार आपण जसं कागद कापतो तसा आकारही निघू शकतो बघा. ती जाड होतं म्हणून आता पातळ घेतलं मी. तू बघायचं मागबेक घेऊन, तू बसतंय काय, ते बसते काय वरती कट करायचं थोडंसं. बघा बघा ह्या ठिकाणी नाही का हे थोडं जाड असल्यामुळे वेळ लागतो. कागद असेल तर पटकन चिकटतं, पण हे थोडंसं हे आहे ना. बघा थोडं प्रेस करतो मी, थोडंसं चिटकाव म्हणून प्रेस करतो. ब्रशच्या साह्यानं प्रेस करतो. पक्षी, प्राणी, हत्ती तुम्ही कसं करू शकता बरं. ह्यापासून ह्याच कुठे पडलेल्या असेल झावळ्या, ह्या घ्यायच्या. साध्या कागद, पांढऱ्या कागद, गोटी कागद लावायचा ब्लॅक, तरी केलं तर चालेल. ब्लॅक कागद लावून तर तुम्ही हे केलं तरी चालू शकतं. प्रेस करायचं थोडंसं. बघा हे किती छान दिसतं बघा. मी काय करतो आता ब्रश घेतो. हा त्या ब्रश साईडनं नाही काय कुठे पेस्टिंग कुठे गेलं असेल तर ब्रश साईडने मी हे इथे लावून देतो. बघा हे ब्रश साईडने ग्रेडेशन टॅप. बघा हे चिडकावं म्हणून काय मी काय घेतलं आहे, फेविकॉल थोडं पेस्ट करते. जो भाग निघळ पडतो ना बघा, ग्रेडेशन टाईप होतं. आपण कसं रंग लावतो ना तसं लावायचं, प्रेस करायचं, मग ते चिकट दाखव. फेविकॉल जास्त वापरू लागतो बघा या रेषेत. तर रेखाटन कमी जास्त होऊ शकतं. बघा फेविकॉल लावलेलं आहे मी, आणि ह्यावरती पेस्ट करणार आहे म्हणून मी फेविकॉल लावलेलं आहे थोडंसं. बघा
तर तुम्हाला दिसण्यासाठी मी थोडं पुढे घेतोय. बघा बघा, हे असं दिसतं कसं वाट. हां, बघा कसे लावले रंग. रंग लावायचं दिसतं ना ते नारळाच्या. बघा किती छान दिसतं ना आकार. असं तुम्ही बनवायचं आहे. आता दुसरा भाग तुम्हाला पटकन थोड्या वेळानं दाखवतो. आता बघूया आपण. आता बघा, कोला चित्राद्वारे भैया आउटलाईन करायची आणि ते घटक चिटकवायचे. सोपी आयडिया. बघा हे भैया आउटलाईन ब्लॅक बोर्ड लावलेला रेखाटन केलेलं आहे. भैया रेखाटन फक्त पेस्ट केलेले. आपण कसं रंग छटा बघतो तसं तुम्ही काय करायचं, ज्या झावळ्या असतात बघा, जे घटक घेतात ते त्यामध्ये ग्रेडेशन बघायचं. आता बघा इथं डार्क, आता ह्या मला डार्क पाहिलं होतं, मी डार्क पाणी बघा डार्क आणलं. पण असं रंग लावतो ना रंग, तसं तुम्ही काय करायचं, हे घटक करायचं. तुम्ही करा, बनवा आणि मला फोटो पाठवायचा. समजलं सर्वांना? धन्यवाद. बघा परत एकदा कोलाज चित्र आपलं पूर्ण झालं. धन्यवाद. आता बघूया आपण. आता बघा, कोलाज चित्राद्वारे भैया आउटलाईन करायची आणि ते घटक चिटकवायचे. सोपी आयडिया. बघा हे भैया आउटलाईन ब्लॅक बोर्ड लावलेला रेखाटन केलेलं आहे. भैया रेखाटन फक्त पेस्ट केलेले. आपण कसं रंग छटा बघतो तसं तुम्ही काय करायचं, ज्या झावळ्या असतात बघा, जे घटक घेतात ते त्यामध्ये ग्रेडेशन बघायचं. आता बघा इथं डार्क, आता ह्या मला डार्क पाहिलं होतं, मी डार्क पाणी बघा डार्क आणलं. पण असं रंग लावतो ना रंग, तसं तुम्ही काय करायचं, हे घटक करायचं. तुम्ही करा, बनवा आणि मला फोटो पाठवायचा. समजलं सर्वांना? धन्यवाद. बघा परत एकदा कोलाज चित्र आपलं पूर्ण झालं. धन्यवाद. आता आपण बघा कोलाज चित्र तयार झालेलं आहे. बघा वास्तवादी पक्षी ओढतो का नाही बघा, रेखाटन नाही घेऊ बघा, त्यावरती नाही तो पक्षी वास्तवादी रंग साहित्य पक्ष्यासाठी काय वापरलं आहे. बॅकग्राऊंडला थोडंसं ऑइल पेस्ट घेतलेलं आहे, परंतु पक्षी जो मूळ पक्ष्यांचं रेखाटन आहे, हे रेखाटन आहे. हे ग्रेडेशन बघा, या छटा विविध तुम्हाला दिसतात, या रंग छटा दिसतात. या नॅचरल निसर्गामध्ये जे उपलब्ध साहित्य आहे त्या साहित्यामध्ये केलेलं आहे. असं आपल्याला बनवता येऊ शकतं.